नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा व समोरील बेल आयकॉन बटन दाबा। नमस्कार मित्रांनो, मी रोहन, आपण पाहतात शेती संगोपन यूट्यूब चॅनल। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, जर आपण नव्याने शेळी पालनाला सुरुवात करत असाल तर माझ्या मते तरी तुम्ही देशी शेळ्यांपासून म्हणजे की तुमच्या भागामध्ये जे लोकल तुमचं जे आपल्या सभोवती आपल्या परिसरामध्ये ज्या शेळ्या आहेत तर त्या शेळ्या घेऊन तुम्ही सुरुवात करायची आहे। तर याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत। त्यापूर्वी मित्रांनो, या व्हिडिओच्या खाली सबस्क्राइब हे लाल कलरचं बटन आहे, ते बटन दाबा व त्यासमोरील घंटा बटन दाबा। तर त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, ज्यावेळेस मी बंदिस्त शेळीपालनाविषयक तसेच शेतीविषयक पशुपालनाविषयक ज्या काही व्हिडिओ अपलोड करणार आहे तर त्या सर्व व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील। मित्रांनो, आपण नव्याने शेळीपालनाला सुरुवात करणार आहोत आणि त्यामध्येच आपल्याला कोणत्याही प्रकारचं शेळीपालनाविषयीचं जास्त अनुभव नाही, त्याविषयी जास्त आपल्याला माहिती नाही, अभ्यास कमी आहे। तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण शेळीपालनाविषयी भरपूर अभ्यास करणं गरजेचं आहे। विविध शेळीपालना जे शेड आहेत त्या प्रत्येक शेळीपालना शेडला भेट देऊन त्यांनी त्यांच्या शेळीपालनासाठी कोणकोणत्या प्रकारचे कष्ट घेत आहेत, त्यांचं नियोजन कसं आहे हे सर्व आपल्याला पाहणं फार गरजेचं आहे। आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नव्याने शेळीपालन सुरुवात करणार तर बऱ्याच मित्रांचे प्रश्न असे आहेत की आम्ही सुरुवातीला कोणत्या जातीच्या शेळ्या निवडाव्या व कोणत्या जातीच्या शेळ्या निवडून आम्ही शेळीपालनाला सुरुवात करावी। तर मित्रांनो, माझ्यामध्ये तरी तुम्हाला जर नव्याने शेळीपालन सुरुवात करायची असेल तर देशी शेळ्यांची पासून सुरुवात करा। मित्रांनो, देशी शेळीपालनाचा फायदा काय आहे की आपल्या भागामधील आपल्या जे परिसर आहे त्या परिसरामधील ते शेळ्या आहेत, त्यामुळे आपलं जे वातावरण आहे ते सर्व शेळ्यांना व्यवस्थितपणे सेट झालं असते। त्यामुळे आपण त्यांना पूर्णपणे बंदिस्त केलं तर कोणत्याही प्रकारे आपल्याला अडचण येत नाही। मित्रांनो, जर तुम्ही बंदिस्त शेळीपालन करत असाल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 3 गोष्टीवर लक्ष देणं गरजेचं आहे। पहिले की तुम्ही जो त्यांना सकस आहार देणार आहे चारा, त्यामध्ये ओला किंवा सुका असेल, त्यांना तुम्ही दुसरा पॉईंट आहे त्यांना तुम्ही जे निवारा करणार आहे तुमचा जो शेड आहे तो पूर्णपणे चांगला असला पाहिजे, त्यामध्ये 50% कवर्ड असला पाहिजे, झाकलेला असावा। 50% असं तुम्हाला जाळीच ती अशी जाळी जरी असेल तरी पण हरकत नाही, त्यांना त्यामध्ये फिरता आलं पाहिजे। आणि तिसरं म्हणजे त्यांचं आरोग्य, त्यांना वेळेवर तुम्ही जर औषधोपचार म्हणा, लसीकरण हे सर्व देणं गरजेचं आहे। या 3 जर गोष्टी तुम्ही व्यवस्थितपणे मित्रांनो जर लक्ष दिलं तर तुम्हाला शेळीपालनामध्ये नक्कीच मित्रांनो फायदा होणार आहे। मित्रांनो, आपल्याला शेळीपालनामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुभव नसल्यामुळे माझं तर वैयक्तिक असं म्हणणं आहे की आपण गावरान देशी शेळीपासून सुरुवात करावी। याचा फायदा असा होतो मित्रांनो की आपल्याला एक 6 महिने ते 1 वर्ष आपण ह्या गावरान शेळीपासून जर सुरुवात केली तर आपल्याला शेळीपालनामधील ज्या काही शंका आहेत, जे काही प्रॉब्लेम आहेत तर त्याला सामोरे कसं जायचं, त्याच्यावर घरगुती औषधोपचार कसे करायचे, हा जो आपल्याला महत्त्वाचा अनुभव आहे हा आपल्याला स्वतः आपण करून शेळीपालन करून स्वतः हा अनुभव घेणे फार गरजेचं आहे। शेळीपालनामध्ये जे नवीन विविध प्रकारचे आजार आहेत तर त्या आजारावर कशाप्रकारे मात करायची याला जर तुम्ही व्यवस्थितपणे सामोरे गेला, याचा तुम्ही अभ्यास व्यवस्थितपणे केला तर तुमचं शेळीपालन मित्रांनो नक्कीच 100% यशस्वी होणार, यामध्ये कोणतेही अडचण नाही। मित्रांनो, देशी गावरान शेळीपालनाचं महत्त्वाचा उद्देश काय आहे की ज्यावेळेस आपण शेळीपालनाला सुरुवात करतो तर आपला अनुभव कमी असतो। जर आपण नवीन ब्रीडचा विचार जर केला, जसं की सोजत, शिरोही, बिट्टल, जमनापारी, ह्या बाहेरचे ब्रीड आहेत, आफ्रिकन बोर म्हणा, ह्या महागड्या ब्रीड आहेत व त्या जे ब्रीडची शेळ्या आहेत, जी लहान करडं आहेत ते आपल्या फार्ममध्ये आणून त्यांना सेट करण्यासाठी आपल्याला फार वेळ लागतो आणि दुसरी गोष्ट मग आपल्याला अनुभव नसतो। जर अशामध्ये जर त्या शेळ्यांना आपण आपल्या फार्मवर घेऊन आलात व त्या शेळ्या आजारी पडल्या, काही कारणास्तव गावल्या तर आपल्याला नव्याने केलेल्या शेळीपालनामध्ये फार मोठं नुकसान होणार आहे मित्रांनो। व हे नुकसान आपण जर नव्याने शेळीपालन केलं आहे त्यामुळे आपल्याला थोडंफार ताणतणाव येणार की अरे आपण नव्याने शेळीपालन केलं, आपण नव्या शेळ्या खरेदी केल्या व त्यात जर असे काही आपल्यासोबत जर काही चुकीची घटना घडली, काही कारणास्तव आपल्या शेळ्या दगावल्या तर त्या शेळीपालकाला फार मोठं नुकसान होणार आहे मित्रांनो। त्यामुळे काय करायचं आहे की जोपर्यंत आपल्याला व्यवस्थितपणे एक 6 महिने 1 वर्ष आपल्याला शेळीपालनामध्ये व्यवस्थितपणे पूर्णपणे आपला अभ्यास आपल्याला जोपर्यंत वाटत नाही की माझा शेळीपालनाचा अभ्यास पूर्णपणे झालेला आहे तोपर्यंत मित्रांनो माझ्या मते तरी तुम्ही
बाहेरच्या कोणत्याही ब्रीडचा विचार करू नका। हां, जर तुम्हाला शेळीपालनाविषयी जर म्हणजे अनुभव असेल, जर व्यवस्थितपणे माहिती असेल, तर तुम्ही कोणत्याही ब्रीडपासून, कोणत्याही जातीपासून शेळीला, कोणत्या जातीच्या शेळीपासून सुरुवात करा, तुम्हाला त्यामध्ये नक्कीच यश मिळणार आहे। मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे, कोणतीही शेळी जर घेतली आपण तर ती शेळी 14 महिन्यामध्ये आपल्याला 2 वेतात देऊन जाते। सरासरी आपण त्या प्रत्येक वेताला 2 करडं पकडूयात, आपल्याला 14 महिन्यामध्ये एक शेळी 4 पिल्लांना, 4 करडांना जन्म देणार आहे। त्यामुळे आपलं जे सायकल आहे की आपण बोकड जर विक्री केली, आपण बोकड विक्री करायचं आहे, म्हणजे पाट आहे ते आपल्या फार्ममध्ये सांभाळून तिला लहानाची मोठी करून त्याला आपण तिचे शेळीमध्ये रूपांतर करून द्यायचं आहे। त्यामुळे काय होणार आहे, जे काय बाकीचं आपलं प्रोडक्शन आहे ते आपल्या फार्मवरच आपण तयार करायचं आहे। म्हणजे की आपली एक शेळी वेली, तिला 2 कट झाले, त्यामध्ये एक जर पाट असेल तर तिला आपल्या फार्ममध्ये व्यवस्थितपणे मोठे करायचं आहे व आपण तिला शेळी तयार करून, म्हणजे की त्या पिल्लूपासून, त्या करडापासून आपण नवीन प्रोडक्शन चालू करायचं आहे। मग अशा प्रकारे पाठी ठेवायचं व बोकड विकायचं, हे जर तुम्ही सायकल कंटिन्यू केलं तर 2 ते 3 वर्षामध्ये तुम्ही सुरुवात जर एक कमी शेळ्यापासून केलं असं 10 ते 20 शेळ्यापासून, तुमच्या 100 ते 125 शेळ्यांचं रूपांतर लगेच होणार आहे मित्रांनो। कारण का तुमच्याकडे प्रत्येक वेताला 2 करडे, म्हणजेच की 14 महिन्यामध्ये 4 तुम्हाला करडे भेटणार आहेत। असं तुम्हाला 2 ते 3 वर्षामध्ये ते 6 ते 7 वेत तुम्हाला ती शेळी देऊन जाणार आहे। त्यामुळे तुमच्या जी करडांची संख्या आहे ती कंटिन्यू वाढत जाणार आहे। जर तुम्हाला वाटलं की आपल्या सध्या शेडमध्ये आपले जे करडं आहेत त्यांची जर त्यांना जागा अपुरा पडत आहे किंवा आपल्याला ते सांभाळायचा त्रास होत आहे, पण जेवढी आपल्या फार्मची कॅपॅसिटी आहे तेवढ्या करडांचं आपण संगोपन करायचं आहे व जे आपल्याला जास्त वाटतात, जे एक्स्ट्रा झालेले लहान करडे आहेत, जे शेळ आहेत, त्यांची विक्री करायची आहे मित्रांनो। आता बऱ्याच मित्रांचा प्रश्न असा आहे की आम्हाला नव्याने शेळीपालन करायचं आहे, आम्हाला कोणताही अनुभव नाही, तर आम्ही शेळ्यांची सुरुवात किती शेळ्यापासून करायला पाहिजे? मित्रांनो, मी बऱ्याच आतापर्यंत जेवढ्या व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत त्यामध्ये आपण सांगितलेच आहे की कमीत कमी 2 शेळ्या असतील, 3 शेळ्या असतील, किंवा जर आपल्याला भांडवल, आपल्याकडे जशा प्रकारे भांडवल आहे त्याप्रमाणे आपण शेळीपालनास सुरुवात करायची आहे मित्रांनो। दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही प्रकारचं लोन, म्हणजेच की कर्ज काढून शेळीपालनाच्या नादी लागू नका मित्रांनो। त्यामुळे काय होतं की आपण कर्ज काढतो, शेळीपालनास सुरुवात करतो, पण शेळीपालन हा असा व्यवसाय आहे की तुम्ही आज सुरू केलात तर पहिले 6 महिने ते 1 वर्ष तुम्हाला जो खर्च केला आहे तो फक्त तुम्हाला रिटर्न भेटणार आहे। त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा कोणतेही उत्पन्न, जे आपण म्हणतो की आम्हाला शेळीपालनामध्ये एवढं उत्पन्न भेटणार आहे, पण ते केव्हा भेटणार आहे, 1 वर्षानंतर तुम्हाला ते उत्पन्न चालू होणार आहे। त्यामुळे जर तुम्ही लोन काढलं, त्याचे जर व्याज म्हणाल, त्याचे हप्ते म्हणाल, तुम्हाला लगेच भरावं लागणार आहेत 4 महिन्या 6 महिन्यामध्ये, पण तुमचं पहिले 1 वर्ष तुम्हाला शेळीपालनामध्ये कोणतेही जो फायदा आहे, तुम्हाला जे एक्स्ट्रा इन्कम आहे ती भेटणार नाही। त्यामुळे शक्यतो मित्रांनो माझं वैयक्तिक म्हणणं असं आहे की तुम्ही कोणत्या प्रकारचं लोन, कर्ज काढून शेळीपालनास सुरुवात करू नका। तुमच्याकडे जेव्हा स्वतःचं भांडवल आहे त्या भांडवलामध्ये कमीत कमी 5+1 म्हणजे 5 शेळ्या 1 बोकड, 10+1 म्हणजे 10 शेळ्या 1 बोकड, तसेच 20+1 म्हणजे 20 शेळ्या 1 बोकड, या प्रकारे तुम्ही शेळ्यांची खरेदी करा व तुमच्या फार्ममध्ये घेऊन या व तुम्ही शेळीपालनास सुरुवात करा मित्रांनो। शेळीला महत्त्वाचं म्हणजे एक शेळी दिवसभरात 3 ते 4 किलो चारा खाते, त्यामध्ये हिरवा चारा असेल, सुका चारा असेल, तसे थोडंफार प्रमाणात खुराक असेल। तर असं सर्व चारा नियोजन करून आपल्याला शेळीपालन करायचं आहे। जर आपल्याला चारा नियोजन कसे करायचे आहे त्याबद्दलचा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्या लिंकवर क्लिक करा व तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता। तसेच शेळीपालन नव्याने सुरुवात करणार आहात तर बऱ्याच मित्रांचा प्रश्न असा आहे की मी शेडची बांधणी कशी करायची आहे, शेडची जी उभारणी आहे ते कशा प्रकारे करायचं आहे, त्यावर किती खर्च करायचा आहे व किती प्रमाणामध्ये, म्हणजे की जागा आपल्याला अपुरी आहे तर कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त शेळ्या कशा बसतील, याचं शेड आकारणे, शेडची उभारणी, शेडच्या आकारणे कशा प्रकारे करायचं आहे, त्याचं प्लॅनिंग कसं करायचं आहे, तर त्याचा व्हिडिओ आपण याच्या अगोदर अपलोड केलेला आहे की शेळीपालनासाठी लागणारा जो शेड आहे तो कशा प्रकारे तयार करायचा आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तो व्हिडिओ आपण त्या लिंकवरून क्लिक करून आपण पाहू शकतात मित्रांनो। जर आपल्याला बंदिस्त शेळीपालनाविषयी जर काही अडचणी असतील, काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर मित्रांनो मी देणार। तसेच मी माझा व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केला आहे, जर तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे जर काही अडचणी असतील तर व्हॉट्सअपला मला मेसेज करा, तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे सुद्धा मी तुमच्या ज्या शंका आहेत, ज्या काय अडचणी आहेत त्याचं मी पूर्णपणे निरसन करणार आहे मित्रांनो। बंदिस्त शेळीपालनाविषयी, पशुपालनाविषयी, शेतीविषयक जर आपल्याला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसेच सबस्क्राईब या लाल बटन समोरील
घंटा बटन दाबा। त्यामुळे काय होणार मित्रांनो, आपल्या अगोदरचे व्हिडिओ तसे इथून पुढे जे व्हिडिओ येणार आहेत त्या सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील। मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा। हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद।